नमस्कार. यश अकॅडमी या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये मी प्राध्यापक मिलिंद गायकवाड आपलं मनपूर्वक स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, पाठीमागच्या व्हिडिओमध्ये मिलिटरी नर्सिंग सर्व्हिस 2022 ची जी एक्झामिनेशन असणारे आहे की ज्याला आपण इंडियन आर्मी BSc नर्सिंग कोर्स असं आपण म्हणतो, या कोर्ससाठी प्रवेश घेण्यासाठी म्हणून 11 मे 2022 पासून तुम्हाला रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. म्हणजे त्या परीक्षेला जर तुम्हाला बसायचं असेल तर मग मात्र 10+2 ही परीक्षा तुम्ही दिलेली असेल किंवा अपेअर झाला असेल तर तुम्ही या परीक्षेला फॉर्म भरू शकता. फक्त सगळ्यात महत्त्वाचं काय, व्हॉट इज इम्पॉर्टंट, तर फ्रॉम धिस इयर यू हॅव टू फेस द नीट एक्झामिनेशन. म्हणजे जे विशेषतः महिला उमेदवार या परीक्षेला बसणारे आहेत त्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. संपूर्ण देशभरामधून तुम्हाला अर्ज करता येतील. कोणत्याही राज्यातला उमेदवार हा या परीक्षेला अर्ज करू शकतो, परंतु त्यासाठी या विद्यार्थ्यानं नीट ची वेबसाईट जी असणारी आहे ती ओपन करून तिथं ऍप्लिकेशन फॉर्म भरणं, रजिस्ट्रेशन करणं हे अपेक्षित असणार आहे. अलॉंग विथ दिस वेबसाईट ऑफ नॅशनल टेस्टिंग एजन्सी दॅट इज द NEET.nic.in या वेबसाईटच्या व्यतिरिक्त यू हॅव टू ऑब्झर्व द जॉईन इंडियन आर्मी.nic.in ही जी काही वेबसाईट असणार आहे, या सैन्य दलाची अधिकृत वेबसाईट, या वेबसाईटचा वापर तुम्हाला करावा लागणार आहे. आणि त्यामुळं अतिशय महत्त्वाची गोष्ट की या वर्षापासून तुम्हाला नीट ही परीक्षा द्यावी लागणारी आहे आणि देशातल्या कोणत्याही राज्यामधून विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतो. आता या परीक्षेचं रजिस्ट्रेशन तुम्ही कराल, तत्पूर्वी या परीक्षेसाठी तुम्हाला आणखीन एक गोष्ट करावी लागणारी आहे की ते म्हणजे ही परीक्षा जर तुम्ही देणार आहात ना, तर यासाठी तुम्हाला त्याचा सिलेबस माहीत असणं गरजेचं आहे. आणि त्या सिलेबस मधून तुम्हाला जे विषय असणारे आहेत त्या विषयामध्ये असणारे जे काही चॅप्टर्स असणार आहेत ते कोणती आहेत हे पाहणं गरजेचं आहे. 3 सेक्शन त्यामध्ये असणार आहेत. एक जनरल इंग्लिश असेल, दुसरा सायन्स असेल आणि तिसरा जो असणार आहे तो जनरल इंटेलिजन्स असणार आहे. आता हा जो सायन्स उल्लेख केलेला आहे यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी म्हणजे बॉटनी आणि झूलॉजी असणार आहे. तर मी किंवा माझी यश अकॅडमी असणार आहे विशेषतः केमिस्ट्रीशी संबंधित असणारी आहे आणि त्यामुळे या परीक्षेला 11वी आणि 12वी केमिस्ट्रीचा जो काय अभ्यासक्रम असणार आहे त्याच्या अनुषंगानं यापूर्वी कोणते प्रश्न विचारलेले आहेत आणि येणाऱ्या परीक्षेला कोणते प्रश्न असू शकतील या सगळ्या गोष्टींचा विचार करून हा व्हिडिओ तयार केलेला आहे. हा व्हिडिओ आपण सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. जर खरंच तुम्हाला मनापासून या देश सेवेमध्ये जायचं असेल, या परीक्षाला अपेअर होऊन तुम्हाला देश सेवेमध्ये जायचं असेल तर तुम्हाला हार्ड वर्क हे करावं लागणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला परीक्षेमध्ये काही अडचणी येऊ नयेत यासाठी अगोदर सराव होणं अपेक्षित आहे. आणि एकदा तुम्हाला या परीक्षेचं स्वरूप कळालं, प्रश्नांचं स्वरूप कळालं, तर you can easily solve any difficult multiple choice question during the examination. म्हणजे इतका तुमचा सराव होणं अपेक्षित असणार आहे. पण यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर you have to observe the video from start to end. म्हणजे अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर पाहिला तर निश्चित येणारी परीक्षा ही तुमच्यासाठी सोपी असणारी आहे. मला वाटतंय आपण आता प्रत्यक्ष मल्टिपल चॉईस क्वेश्चन्सला सुरुवात करूया. दिस इज फर्स्ट मल्टिपल चॉईस क्वेश्चन टू यू. द हायब्रिडायझेशन स्टेट ऑफ कार्बन ॲटम इन ब्युटेन dioic acid is. 4 options are given: A sp2, B sp, C both A and B, and D
sp3. So you have to select the 100% correct answer option from the given options. One is 100% correct and remaining 3 are called distractors. So it's challenging question to you and it's simple question to you. म्हणजे सोपा जरी असला तरी काय वेळेस तो अवघड असतो. अवघड कशामुळे होतो एक लक्षात घ्या की इथं तुम्हाला नेम ऑफ ऑर्गॅनिक कंपाऊंड इज गिवन टू यू. सो जर तुम्हाला स्ट्रक्चरच त्याचं ड्रॉ करता आलं नाही तर तुम्ही आन्सरच त्याचं सांगू शकणार नाही. आणि त्यामुळं तुम्हाला पहिल्यांदा काय माहित पाहिजे तर स्ट्रक्चर ऑफ ब्युटेन dioic acid. Bute means 4 carbon atoms. म्हणजे if you observe the main skeleton of the structure, that is the chain, carbon chain must contain 4 carbon atoms and there are 2 COOH group, means dioic acid. This is the correct structure of butene dioic acid. Okay. आता यामध्ये तुम्ही नेमकं काय करायचं आहे तर हे स्ट्रक्चर काढल्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की हे जे 4 कार्बन ऍटम्स असणार आहे, दिस 4 कार्बन किंवा ईच कार्बन ऍटम इज बॉन्डेड टू 2 अदर बाय सिंगल कोव्हॅलंट बॉन्ड्स अँड 1 ऍटम ऑर ए ग्रुप दॅट इज ऑक्सिजन बाय डबल बॉन्ड. म्हणजे प्रत्येक कार्बन ऍटम न 2 कोव्हॅलंट बॉन्ड आणि 1 डबल बॉन्ड, म्हणजे 2 सिंगल बॉन्ड आहेत आणि 1 डबल बॉन्ड आहे, 2 सिंगल बॉन्ड आहेत 1 डबल बॉन्ड आहे, असं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतं. आणि असं ज्यावेळी तुम्हाला पाहायला मिळेल ना त्यावेळी तुम्ही लक्षात ठेवायचं आहे की इट इज नथिंग बट sp2 हायब्रिडायझेशन. आणि त्यामुळं इन दिस स्ट्रक्चर ऑल द कार्बन ऍटम अंडरगोज sp2 हायब्रिडायझेशन. म्हणजे इथं सगळ्यात महत्वाचं काय तर इन ब्युटेन dioic acid all carbon atoms undergo sp2 hybridization because all carbon atoms are attached with at least 1 double bond. म्हणजे हे खूप महत्वाचं आणि टिपिकल सेंटेन्स तुम्ही लक्षात ठेवणं अपेक्षित आहे जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीचे प्रश्न सोडवताना अडचण येणार नाही. सो द करेक्ट आन्सर ऑप्शन इज ए, that is sp2. Now this is second question to you. Which of the following is not a isomer of pentane? म्हणजे this is very easy question, पण बऱ्याच वेळा असं होतं की अडचण निर्माण होऊ शकते. त्यामुळे काही गोष्टी तुम्हाला माहित पाहिजे. आयसोमेरिझम, आयसो मीन्स सेम, मेरिझम याचा अर्थ काय असणार आहे पार्ट्स. मर, आयसॉस मीन्स सेम अँड मर मीन्स युनिट्स ऑर पार्ट्स. सो ऑर्गॅनिक कंपाउंड्स कंटेनिंग द सेम मॉलिक्युलर फॉर्म्युला बट डिफरंट स्ट्रक्चरल फॉर्म्युले, त्याला आपण म्हणतो आयसोमेरिझम. आणि मग ती जी काही 2 वेगळी किंवा 2 किंवा अधिक जी काही स्ट्रक्चर्स आपण काढू की ज्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला सेम असणार आहे परंतु स्ट्रक्चरल फॉर्म्युला वेगळा असणार आहे, त्यांची मांडणी किंवा कार्बन स्केलेटन पर्टिक्युलरली जी अरेंजमेंट असणार आहे, अरेंजमेंट ऑफ कार्बन चेन इज अ डिफरंट बट नंबर ऑफ कार्बन ऍटम्स इज वन अँड द सेम. हे सगळ्यात महत्वाचं असणार आहे. आता नंबर ऑफ कार्बन ऍटम्स आले तर मॉलिक्युलर फॉर्म्युला हा तर सेम येणं अपेक्षित असणार आहे. इथं यू आर गिवन पेंटेन, सो इन ऑल देअर आर 5 carbon atoms, 2, 3, 4 and 5 carbon atoms. मग आता याच्यामध्ये इफ यू ऑब्झर्व द ऑप्शन्स, ए इज अ एन पेंटेन, म्हणजे एन पेंटेन इज अ आयसोमर ऑफ पेंटेन कारण सेम नंबर ऑफ कार्बन ऍटम्स. बी जो दिलेला आहे तो 2,3 डायमिथाइल ब्युटेन असं म्हटलंय पहा. आता 2,3 डायमिथाइल ब्युटेन मीन्स इट इज अ डेरिव्हेटिव्ह ऑफ ब्युटेन. म्हणजे इथलं एकूण 1 कार्बन संख्या तुम्हाला कमी करावी लागेल आणि त्यानंतर 2,3 म्हटलेला आहे म्हणजे पोझिशन 2 ला एक ब्रांच असेल आणि पोझिशन 3 ला एक ब्रांच असेल. 2,3, 2,3. नाउ काउंट द नंबर ऑफ कार्बन ऍटम्स. 1, 2, 3, 4 पॅरेंट ब्युटेन असेल आणि 2 सबस्टिट्यूएंट्स आहेत म्हणजे हे 2 कार्बन ऍटम झाले. 4 आणि 2 6 कार्बन ऍटम झाले. म्हणजे इथं
2,3-dimethyl butane मध्ये in all there are 6 carbon atoms, so it is not a isomer of pentane. 2-methyl butane चा विचार जर केला तर ब्युटेन जो असणार आहे म्हणजे 2-methyl butane मध्ये तुमच्या लक्षामध्ये येईल की 4 कार्बन ऍटम्स आहेत, बरोबर आहे. पण यामध्ये सेकंड पोझिशनलाच 1-methyl ग्रुप आहे, त्यामुळे इथं पहा 1 2 3 4 ब्युटेन and second carbon atom there is a 1-methyl group, but in all there are carbon atoms किती असणारे आहेत 5. म्हणजे याचा अर्थ असा की हे ही स्ट्रक्चर बरोबर असणार आहे. म्हणजे 2-methyl butane is isomer of pentane. त्यानंतर तुमच्या लक्षामध्ये येईल की इथं 2,2-dimethyl प्रोपेन म्हटलंय. प्रोपेन याचा अर्थ कार्बन 3 झाले, म्हणजे इथला एक कार्बन ऍटम आपण कमी केला आणि इथं एक जोडला. 2 द सेम नंबर आहे पहा, 1 2 1 2, म्हणजे हा 2 कुणीकडून काउंट येईल. 2,2-dimethyl प्रोपेन म्हणजे एकूण संख्या पाहिली कार्बनची तर 5 असणार आहे, म्हणजे 2,2-dimethyl प्रोपेन इज ऑल्सो आयसोमर ऑफ पेंटेन. म्हणजे N pentane, 2-methyl butane, 2,2-dimethyl propane are isomers of pentane, but 2,3-dimethyl butane is not isomer of pentane because the number of carbon is different from the number of carbon atom present in pentane. हे आपण लक्षात घेणं अपेक्षित आहे. So correct answer is B, that is 2,3-dimethyl butane. Now this is third question to you. The oxidation number of carbon atom in CH2Cl2 and CCl4 are respectively. म्हणजे methylene dichloride and carbon tetrachloride. These two organic compounds are given which contain carbon, and you have to find out the oxidation number of carbon in both structures. 4 options: A -2 and -4, B 0 and -4, C 0 and 4, and D 2 and 4. आता यामध्ये तुमच्या लक्षामध्ये येईल की 2 ठिकाणी 4-4 म्हटले आणि 2 ठिकाणी -4 असं म्हटलंय. म्हणजे असं ज्यावेळी येतं त्यावेळेस सिलेक्शन ऑफ आंसर ऑप्शन बिकम्स व्हेरी डिफिकल्ट. हे अंदाज लगाना बहुत डिफिकल्ट होता है, तो इसके वास्ते आपको स्ट्रक्चर मालूम होनी चाहिए. आप देखेंगे क्या, लेट द ऑक्सिडेशन नंबर ऑफ CBX, म्हणजे इथं जो ऑर्गॅनिक कंपाऊंड दिलेला आहे त्यामधल्या कार्बनला आपण X त्याची ऑक्सिडेशन स्टेट जर मांडली तर बघा काय होत आहे. In all there are 2 hydrogen atoms, so its oxidation state is +1, so 2 into +1. The oxidation state of Cl is a -1, but there are 2 Cl, so 2 into -1. So X plus 2 minus 2 and sum is equal to sum of organic compound. Oxidation state of all elements in a compound is always 0. So here X is a 0. So in CH2Cl2, the oxidation number of carbon is a 0. Now we have to find out the oxidation number of carbon in carbon tetrachloride. Cl इथं आपण पाहिलं की it has a -1 oxidation state. In all there are 4 Cl, so 4 into -1 -4, but sum is equal to 0, so X is equal to 4. So the correct answer option is C, that is 0 and 4. म्हणजे हे तुम्हाला माहित असणं अपेक्षित आहे. This is the 4th question to you. Which of the following dissolves in ionic solvents? म्हणजे इथं आयोनिक सॉल्व्हंट जे असणार आहेत, solvent which is always present in large excess as compared to solute, and ionic solvents means already which contain ions. For example, you take water, HOH.
म्हणजे ऑक्सिजन इज अ मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह ॲटम अँड इज बॉन्डेड टू हायड्रोजन विच इज इलेक्ट्रोपॉझिटिव्ह, आणि त्यामुळं ऑक्सिजन कॅरीज ए पार्शल निगेटिव्ह चार्ज आणि हायड्रोजन कॅरीज पार्शल पॉझिटिव्ह चार्ज. बरोबर आहे. सो OH बॉन्ड इन वॉटर मॉलिक्यूल बिकम्स ए पोलर बॉन्ड दॅट इज द आयोनिक बॉन्ड. हा H+ आणि O- तुम्हाला पाहायला मिळतोय. म्हणजे हे पोलर सॉल्व्हंट झालं किंवा आयोनिक सॉल्व्हंट असणार आहे. मग अशा आयोनिक सॉल्व्हंट मध्ये दिलेल्यापैकी कोण लवकर डिझॉल्व्ह होतं किंवा कोण डिझॉल्व्ह होतं हे आपल्याला पाहायचं आहे. आता ज्यावेळी डिझॉल्व्ह, व्हेनेवर यू अक्रॉस द वर्ड डिझॉल्व्ह, म्हणजे त्याची विरघण कॅपॅसिटी ऑफ सबस्टन्स टू डिझॉल्व्ह, म्हणजे सॉल्युबिलिटी आपण म्हणूया, विरघळण्याची क्षमता आपल्याला विचारात घ्यावी लागेल. आणि विरघळण्याची क्षमता ही कुणामध्ये तुम्हाला तपासून बघायची आहे, तर जर का आपण असा विचार केला की ऑक्सिजन इज बॉन्डेड टू हायड्रोजन, नायट्रोजन इज बॉन्डेड टू हायड्रोजन and fluorine is bonded to hydrogen. म्हणजे हायड्रोजन if it is attached to more electronegative atom like oxygen, nitrogen, fluorine, then such compounds are ready to form hydrogen bond. म्हणजे हायड्रोजन बॉन्ड जो असणार आहे ते दोन पोलर कंपाऊंड्स आपण म्हणूया, दे आर बॉन्डेड व्हाया हायड्रोजन. म्हणजे हायड्रोजन बॉन्ड इज अ वीक अट्रॅक्टिव्ह फोर्स असणारा आहे. आणि यामुळं होतं काय, तर अनेक मॉलिक्युल्सचं असोसिएशन होतं आणि त्यामुळं कॅपॅसिटी टू डिझॉल्व्ह किंवा सॉल्युबिलिटी, विरघळण्याची क्षमता त्यामध्ये वाढते. मग बेन्झिन स्ट्रक्चर जर आपण पाहिलं तर कार्बन हायड्रोजनच आहे, यामध्ये ऑक्सिजन, नायट्रोजन, फ्लोरीन कुठंच दिसत नाही. किंवा यामध्ये कार्बन टेट्राक्लोराइड आहे, आपण पाहिलं Cl वर निगेटिव्ह चार्ज, कार्बनवर पॉझिटिव्ह चार्ज. इथं CH3OH आहे पहा, म्हणजे इथं तुमच्या लक्षात येईल की OH बॉन्ड आहे. त्यामुळं मिथाइल अल्कोहोल जो असणार आहे तो इथं it acquires partial negative charge, it hydrogen acquires partial positive charge, आणि त्यामुळे इथं OH बॉन्ड इज अ पोलर बॉन्ड. आणि मग असं ज्यावेळेस असतं त्यावेळेस मात्र इथं तुमच्या लक्षात येईल की इथं पार्शल पॉझिटिव्ह, इथं पार्शल निगेटिव्ह, इथं पार्शल निगेटिव्ह, इथं पार्शल पॉझिटिव्ह. सो पार्शली पॉझिटिव्हली चार्ज हायड्रोजन ऑफ वॉटर मॉलिक्यूल establishes the force of attraction with partially negatively charged oxygen of another molecule. So there is a formation of a weak attractive force between these two molecules and this is nothing but hydrogen bond. म्हणजे इथं बॉन्डिंग तुम्हाला पाहायला मिळतं पहा. इथं हायड्रोजन जो असणार आहे हा हायड्रोजन is attached to oxygen by single covalent bond and the same hydrogen is bonded to another oxygen atom by weak attractive force. आणि त्यामुळं हे जे हायड्रोजन बॉन्डिंग होतं त्यामुळं देर इज अ मॉलिक्युलर असोसिएशन आणि त्यामुळं सॉल्युबिलिटी वाढते. त्यामुळं मिथाइल अल्कोहोल इज द करेक्ट आन्सर. म्हणजे करेक्ट आन्सर कोणता असणार आहे, तर हे असणार आहे. त्याचं कारण काय, बिकॉज देर इज अ फॉर्मेशन ऑफ हायड्रोजन बॉन्ड बिटवीन मिथॅनॉल और मिथाइल अल्कोहोल अँड वॉटर molecule. त्यामुळं C is the correct answer. Now this is the 5th question. प्रॅक्टिकलचा आहे. Based on practical, phenolphthalein of pH range, that is the hydrogen ion concentration. pH range is 8 to 10 त्यांनी म्हटलेलं आहे. म्हणजे अल्कलाइन किंवा बेसिक मीडियम असणार आहे पहा. 7 असेल तर न्यूट्रल and greater than 7 असेल तर बेसिक मीडियम असते. is used in which of the following type of titration as a suitable indicator. इथं 4 ऑप्शन्स दिलेले आहेत पहा. इथं ऑप्शन्स वाचण्यापूर्वी तुमच्या लक्षात यायला पाहिजे की phenolphthalein is used as an indicator in acid base type of titrations. आता तुम्हाला हे माहित पाहिजे की जर ऍसिड बेस टाइप ऑफ टायट्रेशन मध्ये जर तो वापरला जात असेल तर कलर ऑफ द phenolphthalein सोल्युशन डिपेंड्स अपॉन द pH रेंज ऑफ द सोल्युशन.
मग तो ऍसिडिक मीडियम मध्ये जर असेल तर काय होतं, तर ऍसिडिक मीडियम मध्ये त्याचा कलर हा कलरलेस असतो आणि बेसिक मीडियम किंवा अल्कलाइन मीडियम असेल, बेसिक मीडियम जर असेल तर त्याचा रंग असतो पिंक. म्हणजे हे आपण लक्षात ठेवणं अपेक्षित असणार आहे. आणि मग इथं रेंज दिलेली आहे 8 to 10, दॅट इज द बेसिक. म्हणजे इथं पिंक कलर तुम्हाला विचारात घ्यावा लागेल, परंतु दिलेले ऑप्शन्स कोणते आहेत पहा. तर यामध्ये ए मध्ये अमोनियम हायड्रॉक्साइड अँड एसएल मधले टायट्रेशन बिटवीन वीक बेस अँड स्ट्रॉंग ऍसिड आहे. बी मध्ये अमोनियम हायड्रॉक्साइड अँड HCOH, दॅट इज द फॉर्मिक ऍसिड. अगेन इट इज अ वीक बेस अँड वीक ऍसिड. C NH4OH and C2H4COH, that is the C2H4O2 is nothing but acetic acid, which is a weak acid. Ammonium hydroxide is again weak base, and D is a NaOH, is a strong base, and C2H4O2, that is acetic acid, is a weak acid. मग आता यामध्ये दिस इज द टायट्रेशन सेट आपण म्हणूया की ब्युरेट आहे आणि दिस इज द कोनिकल फ्लास्क इन विच acid is taken and some few drops of phenolphthalein indicators are added, so the solution becomes colorless. म्हणजे ऍसिड मध्ये कलर ऑफ phenolphthalein is a colorless. आता NaOH जर तुम्ही ब्युरेट मध्ये घेतला असेल, NaOH स्ट्रॉंग बेस जर तुम्ही घेतला असेल आणि जर तो यामध्ये आपण कोनिकल फ्लास्क मध्ये जर तुम्ही ऍड केला तर एक असा पॉइंट येतो, दॅट पॉइंट इज नोन ॲज अ इक्वॅलन्स पॉइंट, वेअर द ऍसिड अँड बेस बोथ रिॲक्ट ईच अदर, न्यूट्रलाइज ईच अदर. म्हणजे तिथं न्यूट्रलायझेशन होतं आणि रिॲक्शन पूर्णपणे कंप्लीट झालेली असते. दॅट स्टेज इज नोन ॲज अ इक्विव्हॅलन्स पॉइंट आपण म्हणतो. तर तो येतो त्यावेळेस तिथं देर इज अ फॉर्मेशन ऑफ पिंक कलर, फेंट पिंक येतो, नंतर तो थोडं थोडं ऍड केलं तर डार्क होत जातो. पण इफ यू ऍड एक्सेस देन इट बिकम्स कलरलेस. म्हणजे थोडस 10 पेक्षा जास्त जर पीएच गेला तर पुन्हा ते कलरलेस होतं, किंवा 8 पेक्षा पीएच कमी असेल तरीही देखील ते कलरलेस असतं. आणि त्यामुळं पीएच रेंज इफ इट इज 8 to 10 देन द सोल्युशन बिकम्स अ पिंक. म्हणजे इथं बेस्ट ऑप्शन और 100% करेक्ट ऑप्शन जो असणार आहे तो कोणता असणार आहे पहा. इथं पिंक कलर येतो, त्यावेळी पीएच बिटवीन 8 to 10 पिंक कलर ऑफ द सोल्युशन असेल. अँड आन्सर इज डी, दॅट इज NaOH अँड ऍसिटिक ऍसिड. जे स्ट्रॉंग बेस वरून तुम्ही ऍड करणं अपेक्षित असणार आहे. 6th question to you. Which of the following is iron ore? Here gypsum, magnetite, cryolite, cinnabar. ही तर नावं दिलेत पहा ओरची, त्याची केमिकल फॉर्म्युले तुम्हाला जर काढता आली तर त्याहून पटकन तुम्हाला ते ओर कुणाचा आहे किंवा आयनचं ओर कोणतं आहे तुम्हाला लगेच सांगता येऊ शकतं. आता जिप्सम जो असणार आहे फॉर्म्युला आपण म्हणूया CaSO4 डॉट ट्वाइस ऑफ H2O, मॅग्नेटाइट Fe3O4, क्रायोलाइट Na3AlF6 अँड सिनेबार HgS. आता जिप्सम जर पाहिलं तर डार्क मी केलं पहा बोल्ड मध्ये, कॅल्शियम हा एलिमेंट त्यामध्ये आहे, म्हणजे इट इज अ ओर ऑफ कॅल्शियम. मॅग्नेटाइट मध्ये काय केलंय, Fe हा बोल्ड केलाय म्हणजे आयर्न असणार आहे, तो एलिमेंट त्यामध्ये पाहायला मिळतो. सो मॅग्नेटाइट इज ओर ऑफ आयर्न. क्रायोलाइट मध्ये फॉर्म्युला दिलाय पहा Na3AlF6. एल हा बोल्ड केलाय, याचा अर्थ हा एलिमेंट जो असणार आहे त्याचं ते ओर असणार आहे अल्युमिनियमचं, क्रायोलाइट, त्यामुळं आयनचं ते असू शकत नाही. सिनेबार फॉर्म्युला आहे HgS, Hg डार्क केला, याचा अर्थ मर्क्युरी हा त्यामध्ये एलिमेंट असणार आहे आणि त्याचा तो ओर असणारा आहे. त्यामुळे केमिकल फॉर्म्युली जर तुम्ही काढली तर त्यावरून तुम्हाला पटकन कळू शकतं. त्यामुळं करेक्ट आन्सर ऑप्शन कोण असणार आहे, तर बी मॅग्नेटाइट. कारण फॉर्म्युला काय Fe3O4 आयर्न त्यामध्ये असणारा आहे. 7th, which of the following has least bond energy?
आता इथं ऑप्शन दिलेले आहेत पहा. ऑप्शन जर पाहिले तर A N2 B N2 आहे, C N2+ आहे, तर D N2. मग बॉन्ड एनर्जी तुम्हाला माहित पाहिजे इज अ मेजर ऑफ द बॉन्ड स्ट्रेंथ ऑफ केमिकल बॉन्ड. मीन्स इट इज नथिंग बट average amount of energy is required to break all the types of bonds present in a molecule into its atoms or individual atoms. ही डेफिनेशन खूप महत्वाची आहे. म्हणजे एखादा मॉलिक्यूल जर आपण घेतला, त्या मॉलिक्यूल मध्ये असणारे जेवढे बॉन्ड्स असणार आहेत ते ऍव्हरेज अमाऊंट ऑफ एनर्जी आपण म्हणतो. कारण काही वेळेस वेगवेगळ्या टाईपचे बॉन्ड्स असणार आहेत, त्यामुळे एकसारखे बॉन्डचे टाईप असतील असं काही सांगता येत नाही. त्यामुळे यू हॅव टू कॅल्क्युलेट द ऍव्हरेज बॉन्ड एनर्जी. परंतु मॉलिक्यूल मध्ये असणारे जेवढे बॉन्ड्स असणार आहेत ते सगळे ब्रेक केले जातील सो ॲज टू फॉर्म इंडिव्हिज्युअल ॲटम्स. आणि मग बॉन्डची संख्या जास्त असेल तर हाय एनर्जी इज रिक्वायर्ड टू ब्रेक अ बॉन्ड. जर संख्या कमी असेल आपण मग किंवा स्ट्रेंथ कमी असेल, त्या बॉन्डची संख्या म्हणण्यापेक्षा स्ट्रेंथ कमी असेल तर लेस अमाऊंट ऑफ एनर्जी इज रिक्वायर्ड. अँड इन दिस क्वेश्चन यू आर आस्क्ड लीस्ट बॉन्ड एनर्जी. म्हणजे सर्वात बॉन्ड एनर्जी कमी कुणाची असणारी आहे. तर इथं मॉलिक्युलर ऑर्बिटल डायग्राम 11th स्टँडर्डला आहे पहा, नेचर ऑफ केमिकल बॉन्ड या चॅप्टर मध्ये. त्यावरही आपण विचारात घेऊ शकतो की N2 will have minimum bond energy as it has lowest bond order. हे बॉन्ड ऑर्डर ज्या कॅल्क्युलेट केलेल्या आहेत त्या मॉलिक्युलर ऑर्बिटल डायग्राम वरनं विचारात घेतलेल्या आहेत, ह्या दिलेल्या ऑप्शनच्या, आणि त्यावरनं बॉन्ड ऑर्डर कॅल्क्युलेट केलेल्या आहे. N2 as bond order 3, N2-1 किंवा 1- has a bond order of 2.5, N2+ has a bond order of 2.5 and N2-2- has a bond order of 2. म्हणजे इथं N2-2- has a bond order of 2 म्हणजे कमी इथं बॉन्ड ऑर्डर म्हणजे लोअर इज द बॉन्ड ऑर्डर, lower will be the strength of the bond and lower will be the bond energy. So the correct answer option of this question is A, N2-2-. Now this is the 8th question to you. Which of the following compound is not aromatic? आता इथं aromaticity particularly observed in planar structures. आणि सगळ्यात महत्वाचं काय असेल, एक प्रायमरी स्टेज लक्षात ठेवा की कार्बन मस्ट बी sp2 हायब्रिडाइज्ड. आणि sp2 हायब्रिडाइज्ड कार्बन असल्यामुळं ऑल द बॉन्ड्स प्रेझेंट इन अ मॉलिक्यूल आर इन अ प्लेन. एकाच प्लेन मध्ये ते आपल्याला पाहायला मिळतील. पण इथं आपल्याला विचार करायचा आहे की विच ऑफ द फॉलोइंग कंपाऊंड इज अ नॉट एरोमॅटिक. आता एरोमॅटिसिटी साठी आपण पाहिलं की प्लेनर स्ट्रक्चर असणं अपेक्षित आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की हॉकेल रूल जो असणार आहे तो तुम्हाला माहित असणं गरजेचं आहे. तो आहे 4n+2 = नंबर ऑफ पाय इलेक्ट्रॉन्स. एवढं जर माहित असेल तर यावरनं तुम्हाला ते कॅल्क्युलेट करता येऊ शकतं. यासाठी देखील तुम्हाला स्ट्रक्चर माहित असणं अपेक्षित असणार आहे. दिस इज द स्ट्रक्चर ऑफ सायक्लोब्यूट 1,3-डाईन आपण म्हणूया. तर यामध्ये तुमच्या लक्षात येईल की इथं डबल बॉन्ड 2 बॉन्ड्स आहेत, त्यामुळं एक बॉन्ड म्हटलं की 2 पाय इलेक्ट्रॉन्स, त्यामुळं इन ऑल देअर आर 4. आणि त्यामुळे या फॉर्म्युल्यामध्ये जर आपण जर ठेवलं तुमच्या लक्षामध्ये येईल की 4n+2 = नंबर ऑफ पाय इलेक्ट्रॉन्स किती झाले 4. आणि हे जर आपण सिम्प्लिफाय केलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की काय लक्षामध्ये येईल 2/4 येईल म्हणजेच 1/2. आणि n ची व्हॅल्यू ही एकतर 0 असेल किंवा नॉन निगेटिव्ह इंटिजर त्याला आपण म्हणू शकतो. दुसरं एक्झाम्पल आहे पहा, म्हणजे हे जे स्ट्रक्चर आहे दिस इज नॉट एरोमॅटिक.
काय यांची व्हॅल्यू जी आहे ती 0.5 इतकी आपल्याला पाहायला मिळते. इथं उदाहरण आपण बघूया. इथं 2 इलेक्ट्रॉन्स 2 पाय, इथं 2 पाय, म्हणजे नंबर ऑफ पाय इलेक्ट्रॉन्स किती झाले 2 4 6. आणि नायट्रोजन हॅज अ लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन बट इट इज नॉट परपेंडिक्युलर विथ दिस बेन्झीन रिंग. आणि हे जे रिंग असणार आहे या रिंगला ते परपेंडिक्युलर नाही, त्यामुळे देर इज नो डिलोकलायझेशन ऑफ दीज इलेक्ट्रॉन्स किंवा ओव्हरलॅपिंग होत नाही. त्यामुळे ही लोन पेअर ऑफ इलेक्ट्रॉन नायट्रोजन वर असून सुद्धा आपण ती काउंट करू शकत नाही. त्यामुळे पाय इलेक्ट्रॉनची संख्या झाली 6 आणि त्यामुळे यांची किंमत कॅल्क्युलेट जर केली तर ती 1 येणारी आहे बाय कॅल्क्युलेशन. इथं देखील तुमच्या लक्षामध्ये येईल, दिस इज द स्ट्रक्चर ऑफ सी ऑप्शन, दॅट इज द फ्युरॉन. 2 pi electrons, 2 pi electrons. Here oxygen has 2 lone pairs, but 1 lone pair is you have to count, so 2 6. So here n is equal to 1. Next option is a thiophene, means thio means sulfur असणार आहे. Again you have to calculate the number of pi electrons, 2 to 4 and 1 lone pair of electron 2. So in all there are 6 pi electrons, so n is equal to 1. So all the 3 are aromatic compounds, but A, that is the cyclobuta 1,3-diene, is not aromatic. So this is the correct answer. आता Huckel's rule predict that the planar ring molecule, planar means all the atoms lie in one plane, will have aromatic properties if it has 4n plus 2 pi electrons, where n is non-negative integer. This is very important. Answer pa. 9th question, which of the following compound is used as a refrigerant? Refrigerant तुम्हाला माहित आहे freeze. If you observe the back side of the refrigerator, you will find that there are some horizontal and vertical alignments of pipes. So these pipes are filled with gas, and you have to find out the gas which act as a cooling agent. So here correct 100% answer is CCl2F2. This is the Freon 12 म्हणून असणारा आहे. त्यामुळे लक्षात ठेवायचं की फ्रिऑन गॅस 12 हा त्यामध्ये भरलेला असणारा आहे. LPG mainly consists of the following: hydrogen, methane, butane, acetylene. हायड्रोजन जो गॅस असणार आहे इट इज युज्ड इन हायड्रोजन ऑक्सिजन फ्युएल, की जे सॅटेलाइट मध्ये वापरले जातात फ्युएल सेल म्हणून. मिथेन जो असणार आहे तो गोबर गॅस, बायोगॅस मध्ये तो जनरेट होतो, तो फ्युएल म्हणून पण वापरामध्ये येतो. ब्युटेन जो असणार आहे तो मात्र ही जी सिलेंडर्स असणारी आहेत तर या सिलेंडर्स मध्ये liquefied petroleum gas LPG is a blend, that is the mixing of light hydrocarbons, means low molecular weight आपण म्हणूया. It mainly consists of butane or a propane or sometimes mixture of both. At room temperature both the gases are colorless and odorless. So the correct answer option of this question is a C, that is the ब्युटेन. हा त्यातला फक्त ब्युटेन आहे, कारण प्रोपेन त्यामध्ये दिलेला नाही. 11th question to you. The nature of 2,4,6 trinitrophenol is. आता इथं न्यूट्रल, ऍसिडिक, बेसिक, वीक बेस असं म्हटलंय, पण हे तुम्हाला स्ट्रक्चर माहित असणं अपेक्षित आहे. आणि दिस इज द स्ट्रक्चर ऑफ 2,4,6 trinitrophenol. दिस इज द OH ग्रुप आणि 2,4,6 trinitrophenol. आता यामध्ये तुमच्या लक्षात येईल की बेन्झीन रिंग इज अटॅच्ड टू 1 OH and 3 NO2 group. Here NO2 group acts as a electron withdrawing group, म्हणजे इलेक्ट्रॉन खेचून घेणारे ग्रुप असणारे आहे.
हे स्वतःकडे काय करतात, बेन्झिन रिंग वरची इलेक्ट्रॉन डेन्सिटी कमी करतात आणि स्वतःकडे इलेक्ट्रॉन्स ओढून घेतात. त्यामुळे हा जो OH बॉन्ड असणार आहे तो इथं मी रिप्रेझेंट करतोय पहा असा, आणि हा इथं जोडला असेल, बरोबर आहे. त्यामुळे हे 3 NO2 ग्रुप दे विड्रॉज इलेक्ट्रॉन्स फ्रॉम बेन्झिन रिंग, आणि त्यामुळे बेन्झिन रिंग जी असणारी आहे ती पॉझिटिव्हली चार्ज होते आणि इट पुल द इलेक्ट्रॉन्स फ्रॉम ऑक्सिजन. ऑक्सिजन कडे 2 लोन पेअर आहे, त्यामुळे हे इकडे शिफ्ट होईल, म्हणजे बेन्झिन रिंग कडे जातील, आणि ऑक्सिजन जो असणार आहे त्यावर पॉझिटिव्ह चार्ज येतो, आणि त्यामुळे तो मोर इलेक्ट्रॉन निगेटिव्ह ऍटम असल्यामुळे जास्त काळ त्यावर पॉझिटिव्ह चार्ज राहत नाही, तो स्टेबल होतो, कारण ही इलेक्ट्रॉन पेअर याच्याकडे खेचली जाते, आणि त्यामुळे बॉन्ड बिटवीन O and H becomes weak bond and finally breaks to give free H plus ion. मग फ्री H plus ion मिळतं, याचा अर्थ इट इज ऍसिडिक इन नेचर, म्हणजे ऍसिडिक असणारा आहे, म्हणजे B इज द करेक्ट आन्सर ऑप्शन. आता ते इथं आपण बघूया. 2,4,6 trinitrophenol is also known as a picric acid. The withdrawing nature of NO2 group makes the compound acidic, so it is acidic in nature.